उत्तर प्रदेशच्या लखीमपूर खैरी भागात जे प्रकरण घडले, जी हिंसा घडल्या कालपासनं या प्रकरणानंतर देशात अक्षरशः राजकारण तापताना दिसते. संपूर्ण ठिकाणी गदारोळ माजलेला आहे. झालं असं जे आंदोलन आहे त्या हिंसक आंदोलनामध्ये 4 शेतकऱ्यासह 8 जणांचा मृत्यू झालाय आणि त्यानंतरच हे सगळं प्रकरण वाढताना दिसते. पण नेमकं काय होतं हे प्रकरण, कशामुळं शेतकरी आणि सरकारमधला वाद पेटलाय, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी अभिजित. सकाळच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. झालं असं, उत्तर प्रदेशचे जे उपमुख्यमंत्री आहेत केशव प्रसाद मौर्य, ते काल या लखीमपूर खैरी भागात एका कार्यक्रमासाठी येणार होते आणि त्यांच्यासोबत होते देशाचे गृहराज्यमंत्री अजय मिश्रा. हे दोघं या कार्यक्रमानंतर अजय मिश्राचं जे मूळ गाव आहे त्या गावी जाणार होते. आणि झालं असं की तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना असं कळलं की उपमुख्यमंत्री इथे कार्यक्रमासाठी येत आहेत. स्थानिक शेतकऱ्यांनी असं ठरवलं की केंद्र सरकारने लागू केलेले जे कृषी कायदे आहेत त्याच्या विरोधात आंदोलन करायचं आणि त्यासाठी शेतकरी रस्त्यावरती उतरले. ज्या हेलिपॅडवरती उपमुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर उतरणार होतं, सकाळी 8 वाजता शेतकऱ्यांनी त्या हेलिपॅडचा ताबा घेतला. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी असं ठरवलं की आपण त्या हेलिकॉप्टर जायचंच नाहीये. पण तिकोनिया जो चौक आहे तिथनं उपमुख्यमंत्र्याचा ताफा जाणार होता. शेतकऱ्यांना ज्यावेळेस हे समजलं की उपमुख्यमंत्री इथे येत नाहीयेत, मग उपमुख्यमंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी हे सर्व शेतकरी, जे आंदोलन करते शेतकरी होते, ते उपमुख्यमंत्र्यांच्या गाडीच्या ताफ्याकडे पळाले. आणि या सगळ्या गर्दीतच झालं असं की उपमुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातल्या 2 ते 3 गाड्या या गर्दीत घुसल्या आणि इथेच 4 शेतकरी मृत्यू पावले. त्यानंतर याला हिंसक वळण लागलं, कारण ज्या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी हे सगळं पाहिलं त्यांनी त्या गाड्यावरती हल्ले चढवले, दगडफेक झाली आणि जाळपोळ करण्यात आली या गाड्यांचं. त्यानंतर शेतकरी आंदोलनकर्ते जे होते त्यांच्याकडनं असा आरोप करण्यात आला की केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचा जो मुलगा आहे आशिष मिश्रा, ते या गाडीत होते आणि त्यांनी शेतकऱ्यांवरती ही गाडी चालवली आणि आता त्यांच्यावरती कारवाई करा, त्यासाठी शेतकरी आंदोलन करताना आपण पाहतोय. आता स्थानिक प्रशासनाकडनं असं सांगण्यात आलंय की जे काही कालचं प्रकरण झाले त्यानंतर जवळपास 15 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलंय की गाडीत माझा मुलगा नव्हता. उलट झालंय असं की हा सगळा गदारोळ बघून आमच्या ताफ्यातील मोटारींचा तोल सुटला. त्यानंतर गाड्या या गर्दीत घुसल्या आणि त्याच वेळेस त्या गाड्याखाली काही शेतकरी आले. पण आमचे सुद्धा म्हणजे भाजपचे 3 ते 4 कार्यकर्ते या प्रकरणात, या सगळ्या हिंसेमध्ये आम्ही गमावल्याचं त्यांनी सांगितले. आता स्थानिक प्रशासनानं जे आरोप प्रत्यारोप आहेत ते सर्व लक्षात घेऊन एकूण 15 जे आहेत FIR कॉपी झाल्याचं तिथल्या स्थानिक प्रशासनानं सांगितले. पण हे सगळं चालू असतानाच विरोधक सरकारवरती मात्र सडकून टीका करताना दिसत आहेत. या प्रकरणानंतर उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ यांनी आपले सर्व ठराविक कार्यक्रम रद्द करून यासाठी बैठक बोलवली आहे. पण त्याच वेळेस ज्या प्रियंका गांधी आहेत, ज्या काँग्रेसच्या सचिव आहेत, उत्तर प्रदेशच्या प्रभारी आहेत, या लखीमपूर भागात जाण्यासाठी निघाल्या होत्या. या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की छत्तीसगडच्या मुख्यमंत्र्यापासून अगदी पंजाबच्या उपमुख्यमंत्र्यापर्यंत त्यांनी तिथे जाण्याची इच्छा दाखवली आहे, त्या शेतकऱ्यांना भेटण्याची इच्छा दाखवली आहे. पण प्रशासनानं तिथं हे सगळे हिंसा पाहून कलम 144 लागू केलेला आहे. त्यामुळे नेत्यांना सुद्धा तिथं मज्जाव केलेला आहे. याच अनुषंगानं काल प्रियंका गांधी ज्या वेळेस या ठिकाणी जात होत्या त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आता त्यांना हाऊस अरेस्टमध्ये ठेवलेलं आहे. प्रियंका गांधींनी असा आरोप केला की सरकार हे शेतकऱ्यांसाठी नाहीये, सरकार हे शेतकऱ्यांना मारण्यासाठी आहे. आम्ही सरकार विरोधात शेतकऱ्यांसाठी आवाज उधळतोय तर आम्हाला अटक केली जाते. अखिलेश यादव असतील, तेही आज सकाळी 5 वाजता त्या लखीमपूर साठी निघणार होते शेतकऱ्यांना भेटण्यासाठी, पण पोलिसांनी त्यांनाही तिथेच अडवलं. आणि सरकार हे अशाच प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज दाबते, पण सरकारला येत्या काळात याला उत्तर द्यावं लागेल असं सांगितलंय. राकेश टिकैतने तर सरळ सांगितलं आहे की जोपर्यंत आरोपींना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवू आणि जे मृतदेह आहेत माझ्या बंधूंचे, म्हणजे शेतकऱ्यांचे जे मृतदेह आहेत त्यांच्यावरती अंत्यसंस्कार आम्ही करणार नाहीत, असं राकेश टिकैतने खडेबोल सरकारला सुनावलेले आहेत. शरद पवारांनी सरकारवर टीका करताना जी तोफ डागली आहे, त्यांनी सांगितलंय की सरकार जे काही करते हा शेतकऱ्यांना दाबण्याचा रानटी उपाय आहे, अशा शब्दात खोचक टोला लावत सरकारवरती गंभीर आरोप केले आहेत. आता एकूणच हे सगळं प्रकरण आपण पाहता राजकारण अधिकच तापताना दिसते. त्यातच केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांच्या मुलाचं नाव आल्यामुळं त्यांच्याच खुर्चीवरती धोका आहे का? स्थानिक प्रशासन असू द्या किंवा उत्तर प्रदेश सरकार असू द्या, या प्रकरण कसं हाताळेल, या प्रकरणाबाबतीत सरकार खरंच गंभीराने विचार केलेल का? आणि या प्रकरणाच्या अशा सगळ्या अपडेट्ससाठी सकाळच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा.